मराठा आरक्षणासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची आज बैठक। मराठा आरक्षणावर अजून कोणताही तोडगा निघाला नाही, यामुळे राज्यभरात आंदोलन पेटले आहे। शिंदे समितीकडून अहवालाचा आढावा घेऊन मंत्रिमंडळ उपसमिती काय निर्णय घेते याकडे महाराष्ट्राचं लागले लक्ष। यवतमाळच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमावर मराठा आंदोलकाच्या रोषाचे सावट, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची गैरहजेरी तर मुख्यमंत्र्यांना विरोध होण्याची शक्यता। शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या पोस्टरला अज्ञाताकडून काळे फासण्यात आले, पोस्टर नगरपालिकेकडून काढण्यात आले आहे। अंध कार्यकर्ता ढसाढस रडला, मनोज जरांगे पाटील भाऊक अखेर पाणी प्यायले। जरांगे पाटलांना काही झालं तर नेत्यांना महाराष्ट्रात निवडणूक नव्हे तर जिल्ह्यात कायमची बंदी करू असा इशारा देण्यात आला। मराठा समाजाने केलेल्या आग्रहामुळे आणि संभाजी छत्रपती राजे यांनी फोन करून विनंती केल्यामुळे त्यांनी पाणी घेतलं। पुणे जिल्ह्यात दिलीप वळसे पाटील यांच्या वाढदिवसाच्या बॅनरला काळे फासले। खेड तालुका मराठा क्रांती मोर्चाकडून 25 दिवसापासून साखळी उपोषण तर 4 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे, तरीही मंत्री महोदयांनी उपोषणस्थळी भेट दिली नाही याचा निषेध करत वळसे पाटलांच्या बॅनरला काळे फासण्यात आले। शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबत सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी। नार्वेकर नवं कोणतं वेळापत्रक मांडणार? आमदार अपात्रतेबाबत सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष। शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्षांमधील आमदाराबाबत आज एकत्रच सुनावणी होणार आहे। मृत्यूदंडाची शिक्षा झालेले 8 भारतीय अधिकारी सुटणार का? कतारमधील या निकालाविरोधात भारत आंतरराष्ट्रीय न्यायालयात अपील करणार। 8ही जणांवर कतारच्या पाणबुडी प्रकल्पाशी संबंधित माहिती इस्रायलला पुरवल्याचा आरोप। मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आलेले हे माजी नौदल अधिकारी मायदेशी परततील की नाही याबद्दल या अधिकाऱ्यांच्या कुटुंबियासह अवघ्या देशाला उत्सुकता। राज्यात 18 ठिकाणी उद्योग भवन उभारणार उदय सामंत। राज्य सरकारच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात सर्वात जास्त परकीय गुंतवणूक होऊन राज्य प्रथम क्रमांकावर आले आहे। राज्यात 18 ठिकाणी उद्योग भवन उभारण्यात येत आहेत। मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्याचा यात समावेश। मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून कर्ज घेणाऱ्या तरुणांना 35% अनुदान दिले जाईल। दसरा मेळाव्यातील भाषणात सुषमा अंधारे यांनी नाशिकमधील ड्रग्ज प्रकरणात अमन परदेशी यांच्यावर आरोप केले होते। अमन परदेशी आक्रमक झाले असून मला बदनाम करून माझे नाव खराब करण्याचा प्रयत्न अंधारे यांनी केल्याचा आरोप त्यांनी केला। याबाबत त्यांनी सुषमा अंधारे यांना नोटीस पाठवली आहे। पुरावे न दिला सुषमा अंधारे यांच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल करणार असल्याचे अमन परदेशी यांनी म्हटले आहे। विश्वचषकाच्या इतिहासात भारताची ऐतिहासिक कामगिरी, इंग्लंडच्या नावे लाजीरवाना विक्रम। यंदाच्या विश्वचषकात टीम इंडियाचा हा सलग 6वा विजय आहे। या विजयासह टीम इंडिया विश्वचषक गुण तालिकेत 1ल्या क्रमांकावर पोहोचली आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक कोल्हापुरात कणेरी मठात काडसिद्धेश्वर महाराजांची भेट घेतली। दौऱ्याची प्रशासनाकडून प्रचंड गुप्तता बाळगण्यात आली होती। मराठा आरक्षणावरून गावबंदीमुळे गुप्तता पाळल्याची माहिती समोर। दौऱ्याची गुप्तता बाळगल्याने राजकीय भुवया उंचवल्या।